नमस्कार मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे माझी तिसरी मंगळागौरी. आज होणार आहे मंगळागौरीचे पूजन आणि सोबतच पारंपरिक खेळ. चला तर मग खेळूया पारंपरिक खेळ, पण हो सोबतच पूजाही बघूया. आणि प्रथम म्हणजे माझ्या नऊवारीवरचा लुक कसा वाटते हे नक्की सांगा. मी दाखवते बरं का तुम्हाला माझा लुक. कसा वाटला माझा लुक कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे मंगळागौरीची पूजा चालू होती. मंगळागौरीची पूजा म्हणजे अन्नपूर्ण देवीची पूजा केली जाते. त्यांना स्नान घातलं जातं, स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतलं जातं आणि त्याच्यानंतर त्यांना व्यवस्थित आपण आसनावरती बसवून दागदागिने घातले जातात. आता हे दागिने म्हणजे कणिक पीठाचे, बरं का, कणिक पीठाचे दागिने प्रदान केले जातात जे सौभाग्याचं लेणं असतं, सौभाग्यवती घालते. मंगळसूत्र, बांगड्या, कानातले जोड्या हे सगळं ह्याच्यात असतं. हे सगळं झालं की आपण फुलांनी, पानांनी, जे पत्री आपण बोलतो, सात प्रकारच्या झाडांची पानं, त्यांनी पूजा केली जाते. पूजा झाली की आपण आरती करतो आणि आरती संपन्न झालं की चालू होतात ते मंगळागौरीचे पारंपरिक खेळ. तर पुढचे व्हिडिओज असणार आहेत ते खेळाचे असणार आहेत. तुम्हाला कसे वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बरं का.
Thank you.
Thank you.